हॅलो एवरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण इथे पेरी पेरी मसाला वापरून फ्रेंच फ्राईजची रेसिपी पाहतोय। हा मसाला तुम्ही अगदी स्माइली किंवा फ्रेंच फ्राईज किंवा चाट मसाला जसा वापरतो तसा हा मसाला तुम्ही कशात देखील वापरू शकता। टेस्ट तर अगदी छान अशी जबरदस्त आहे आणि मार्केटसारखी अगदी कुरकुरे लागतात तशी याला चव देखील येते। लहान मुलांना तर प्रचंड आवडते। त्यासाठी इथे मी रेडीमेड फ्रेंच फ्राईजचे एक पॉकेट घेतलेलं आहे 200 ग्रॅमचं। याऐवजी तुम्ही घरच्या पोटॅटो वापरून सुद्धा फ्रेंच फ्राईज बनवू शकता। सुरुवातीला मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि ते कडकडीत हाय फ्लेमवरती गरम करून घेतलेलं आहे। हे फ्रेंच फ्राईज आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत। सुरुवातीला मी चेक केलेलं आहे, तेलाचं टेम्परेचर अगदी छान असं तापलेलं आहे आणि गरम तेलामध्ये हे आपल्याला 2 मिनटं मीडियम फ्लेमवरती मी तळून घेतलेले आहे। सुरुवातीला मी हाय फ्लेम केलेली आहे, नंतर मीडियम फ्लेमवरतीच अगदी ब्राऊन कलर होईपर्यंत छान असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे, यापेक्षा देखील आपल्याला छान असा ब्राऊन कलर होत नाही आणि अगदी क्रिस्पी कुरकुरीत होत नाही तोपर्यंत छान असं आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे। या पद्धतीचे आपले कुरकुरीत झाल्यानंतर एका बाऊलमध्ये मी शिफ्ट करून घेतलेलं आहे। शिफ्ट केल्यानंतर यावरती आपल्याला पेरी पेरी मसाला वापरायचा आहे। मी एका बाऊलमध्ये टाकल्यानंतर थोडंसं मी 1 स्पून पेरी पेरी मसाला टाकते, त्याने अगदी छान अशी कुरकुरेसारखी जबरदस्त टेस्ट येते। बाऊलमध्ये मी 2-3 वेळा टॉस केलं। बऱ्याच वेळा असं होतं की बाऊलमध्ये टॉस केल्यानंतर व्यवस्थित मसाला लागला जात नाही, त्यामुळे तुम्ही प्लास्टिकची किंवा काचेची अशी बरणी तुम्ही वापरू शकता। त्यामध्ये मी हे फ्रेंच फ्राईज घातलेले आहेत आणि या पद्धतीने थोडंसं मी शेक केलेलं आहे। शेक केल्यानंतर अगदी परफेक्ट असा सर्व फ्रेंच फ्राईजला मसाला आपला लागलेला आहे। कमी वेळेत छान चटपटीत असे टेस्टी असे फ्रेंच फ्राईज आपले रेडी झालेले आहेत।